नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भगवद गीता अध्याय 11 श्लोक क्रमांक 33। तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्य जित्वा शत्रुं भुङ्क्ष्व राज्यं समृद्धम् मय्येव एते निहिता पूर्वमेव निमित्तमात्र भव शव्यसाची। अनुवाद आणि तात्पर्य श्री प्रभुपाद यांच्या द्वारा। म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे। माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतो। तात्पर्य: युद्धभूमीमध्ये जो निपुणतेने बाण सोडू शकतो त्याला सव्यसाची असे म्हणतात। अर्जुनाला या ठिकाणी सव्यसाची म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण शत्रूंना मारण्याकरता बाण सोडण्यामध्ये तो अत्यंत निपुण होता। तो केवळ निमित्त मात्र हो हा शब्दही अत्यंत महत्वपूर्ण आहे। संपूर्ण जगताचे संचलन भगवंताच्या योजनेनुसार होत असते। ज्ञानाचा अभाव असणाऱ्या लोकांना वाटते की प्रकृतीचे संचलन ही योजनेविनाच होत असते। सारे सृष्ट पदार्थ हे आकस्मिक उद्भवले आहेत तसे अनेक तथाकथित वैज्ञानिक आहेत जे सुचवतात कदाचित सृष्टी ही अशी होती किंवा अशी असेल किंवा तशी होती, परंतु कदाचित अशी असेल किंवा तसे असेल चा प्रश्नच उद्भवण्याचं कारण नाही। कारण प्रकृती जगतात सर्व काही विशिष्ट योजनेनुसार घडतात। ही योजना काय आहे? ही प्राकृत सृष्टी म्हणजे जीवांना भगवत धामात परत जाण्याची संधी आहे। स्वगृही जोपर्यंत त्यांच्यामध्ये अधिकार गाजवण्याची प्रवृत्ती आहे तोपर्यंत ते भौतिक प्रकृतीवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे ते बद्ध झालेले असतात। तथापि जो भगवंताची योजना जाणतो आणि कृष्ण भावनेची जोपासना करतो तो बुद्धिमान व्यक्ती होय। भौतिक सृष्टीची उत्पत्ती आणि प्रलयकाळी क्रिया परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली होतात, म्हणून कुरुक्षेत्राचे युद्ध हे परमेश्वराच्या योजनेनुसार लढले गेले। अर्जुन युद्ध करण्याचे नाकारीत होता, परंतु भगवंताच्या इच्छेनुसार त्याला युद्ध करण्यास सांगण्यात आले, तेव्हाच तो सुखी होऊ शकेल। जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना होत असेल आणि त्याचे जीवन भगवंताच्या दिव्य सेवेमध्ये असेल तर तो परिपूर्ण पुरुष होईल। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण। तर आपण भगवंताच्या सेवेमध्ये आपलं जीवन समर्पित करावं हे या श्लोकामध्ये अभिप्रेत आहे। श्री प्रभुपादांच्या गुरूंनी त्यांना आदेश दिला होता की तुम्ही इंग्लिश भाषेमध्ये प्रचार करा आणि whenever you get money print books। श्री प्रभुपादांनी आपल्या गुरुच्या आज्ञेला जीवनाचं ध्येय मांडलं आणि जे काही अडचणी आल्या त्यांची चिंता न करता त्यांनी गुरुचं सेवा करण्याचा प्रयत्न केला। आणि या ठिकाणी भगवंत अगोदर सांगतात की निमित्त मात्र भव शव्यसाची। आणि आपण बघतो की जुलै 1966 मध्ये न्यूयॉर्कच्या 26 सेकंड एव्हन्यू मध्ये इस्कॉनची स्थापना झाली। सुरुवातीचे जे विद्यार्थी होते ते पण अशी विस्कळीत युवक होते। प्रभुपादांनी अतिशय सहनशीलता दाखवली, कारण त्यांना माहित होतं की अमेरिकन मुलांनी जर हे कृष्ण भक्ती स्वीकारली तर ते एक मोठं आश्चर्य घडेल आणि अमेरिकन मुलं मग जगभर कृष्ण भक्तीच्या प्रचारामध्ये मदत करतील। आणि त्यांनी एवढ्या सहनशीलतेने सर्व मुलांचं भक्तीमध्ये प्रगती कशी करता येईल याची त्यांनी काळजी घेतली।
सुरुवातीला कीथ नावाचे विद्यार्थी होते, व्हॅली होते, हॉवर्ड होते, नंतर हे कीर्तनानंद स्वामी, उमापती स्वामी आणि हयग्रीव प्रभू अशा प्रकारे यांची दीक्षा पण झाल्यानंतर आणि ह्या मुलांचे ग्रुप होतं त्या ठिकाणी. आणि मग ह्या मुलांनी काय केलं की आपल्याकडे ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व वस्तू आणल्या आणि प्रभुपादांचं जे मंदिर आहे 26 अकॅडमी जे हॉल होता त्याला सुशोभित केलं. त्या ठिकाणी त्यांनी जे चित्र आणले त्यांना ते पण माहित नव्हतं की चित्र आहेत कोणाचे. तर त्याच्यामध्ये एक षडभुज गौरांग महाप्रभूंचं फोटो होतं, नंतर हनुमानजीचं एक चित्र होतं, एक राधाकृष्णाचा फोटो होता. आणि अशा प्रकारे हळूहळू मग त्या भागामध्ये एक मंदिर आहे या ठिकाणी अशी भावना समाजाच्या मध्ये तयार झाली. आणि जे की अशक्यप्राय गोष्ट होतं, पृथ्वीच्या प्रत्येक गावागावामध्ये प्रचार होणं अशक्यप्राय गोष्ट होती. आपण बघू शकतो की आज आपण प्रयत्न करत आहे पण फार कठीण जात आहे. एक व्यक्तीला 16 माळा जप करायचं म्हटलं तर फारच कठीण आहे. एक व्यक्ती पण सापडणं अतिशय कठीण आहे. याचा अर्थ एवढ्या लोकांनी ज्या अर्थी भाग घेतला त्या अर्थी भगवंताची योजना होती. एवढं समोर प्रभुपाद अमेरिकेला गेले तरी भगवंताची योजना होती की कोणीतरी केलं पाहिजे. आणि प्रभुपादला माहित होतं की चैतन्य महाप्रभू स्वतःच केलं असतं पण त्यांनी हे कार्य प्रभुपादांकरता सोडलं. आणि प्रभुपादांनी त्यासाठी वेळ दिला. त्यांना भेटण्याकरता विद्यार्थी यायचे, प्रभुपादचं लिखाण डिस्टर्ब व्हायचं पण तरी पण प्रभुपाद त्यांना कृष्ण भक्तीविषयी उपदेश करत राहायचे. आणि प्रभुपाद म्हणजे इस्कॉन होतं सुरुवातीला आणि पूर्णपणे शिष्य नवीन होते. प्रभुपादांनी त्यांना हळूहळू कृष्णवाणीच्या एक एक गोष्टीमध्ये त्यांना पारंगत केलं. असे या ठिकाणी प्रभुपाद म्हणताय की आपली जी दूषित चेतना आहे ती म्हणजे भौतिक गोष्टीचा भोग घेणं. कोणती गोष्ट पाहिल्यानंतर आपलं वाटतं की ही गोष्ट मला मिळावी. एखादी कार पाहिली, एखादा मोबाईल पाहिला, एखादा कोणत्या वस्तू पाहिली की आपलं वाटतं ही गोष्ट मला मिळावी. पण ती वस्तू भगवान कृष्णाच्या मार्गाची आहे आणि म्हणून भगवंताच्या सेवेसाठी लावणे हे झालं युक्त वैराग्य. प्रापंचिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तूंना मोक्ष होईल परित्याग. तर ती वस्तू भगवंताच्या सेवेत लावता येत असताना आपण त्याग करून टाकला तर ते झालं फल्गु वैराग्य. आणि अनासक्त विषयान यथारम उपयुज्यते निर्बंधम कृष्ण संबंधे युक्तम वैराग्य उच्यते. त्यामुळे अमेरिकेसारख्या विचित्र देशामध्ये जाऊन कृष्ण भक्तीचा प्रचार होईल ही एक अशक्यप्राय गोष्ट होती. म्हणून प्रभुपाद म्हणायचे की बिग बिग मंकी बिग बिग बेली सिलोन जम्पिंग बेलॉन गोली. जसं हनुमानजीला समुद्र पार करताना कष्ट करावे लागले तेवढेच कष्ट श्री प्रभुपादांना जे आहे किंवा त्याहून जास्त कष्ट प्रभुपादांना या इस्कॉनच्या स्थापनेमध्ये आणि प्रसारामध्ये झाले. पण त्यांना ह्या श्लोकावरती पूर्ण विश्वास होता. निमित्त मात्र, आपण फक्त निमित्त आहे. आणि मग आपल्याकडे आता काय रोल आहे? आपल्याकडे रोल आहे की आपल्याला प्रभुपादांच्या आंदोलनामध्ये दास दासानुदास, विशेषतः परमपूज्य राधानाथ महाराज नेहमी सांगतात की तृणादपी भाव, जेव्हा भक्तांच्या संगतीमध्ये आपण असतो तेव्हा आपल्याला एकदम तृणादपी भाव ठेवायचा आहे. कारण भक्तांच्या संगतीच्या प्रभावाने आपली भक्तिमय यात्रा ही सुलभ आणि सुकर होणार आहे आणि शेवटपर्यंत आपण भक्तीमध्ये टिकून राहणार आहे. म्हणून भक्तांच्या संगती जेव्हा येतो आपण तेव्हा एकदम स्वतःला एखाद्या शेळीप्रमाणे ठेवायचं. जेव्हा आपण बाहेर भौतिकवादी लोकांमध्ये जातो तेव्हा मात्र आपण एकदम निर्धास्त, एकदम बिनधास्त अति बोल्डली प्रचार केला पाहिजे की जगाच्या सगळ्या समस्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे हरे नाम हरे नाम हरे नाम एव केवलम. तर अशा प्रकारे आपण अधिकाधिक लोकांच्या पर्यंत जाऊन त्यांना कृष्ण भावनेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कधी कधी आपल्याला वाटतं की हे कसं शक्य आहे, कसं शक्य आहे. जसं सुरुवातीला आम्ही या भागामध्ये आलो तर मला वाटायचं की परभणीमध्ये कसं शक्य आहे, कारण इथे माझं गाव आहे, किंवा इथे नांदेडमध्ये कसं शक्य आहे, माझं गाव आहे, या ठिकाणी कोणीच भक्त होणार नाही. पण जसं जसं आपण प्रभुपादांची सेवा करत चाललेलो आहे तर प्रभुपाद आणि त्यांच्या कृपेने आपल्याला प्रकट व्हायला लागलं की नवीन नवीन भक्त याच्यामध्ये सम्मिलित होत आहेत. म्हणून जेव्हा एखादं कार्य आपल्याला आध्यात्मिक गुरुकडून मिळतं तर ते कठीण वाटतं पण आपण विचलित नाही झालं पाहिजे. जसं प्रभुपादांनी पहिल्यांदा इंग्लिशमध्ये गीता छापली त्याची पण कथा फार सुंदर आहे. त्यांनी ब्रह्मानंदपूर्ण सांगितलं की तू काय कर, मॅकमिलन कंपनीमध्ये जा आणि त्यांना आमच्या स्वामींनी गीता लिहिली आणि तुम्ही ती छापा. तर म्हणजे माझी फारशी कोणाची ओळख नाही त्या ठिकाणी. नेमकं त्यावेळेस योगायोगाने तिथल्या एका क्लार्कला हरे कृष्ण अल्बमची कॅसेट पाहिजे होती आणि त्याने ती मागणी आपल्या सेंटरकडे केली होती. प्रभुपाद म्हणले तू स्वतः हे अल्बम घेऊन जा कॅसेट आणि त्या क्लार्कला दे आणि त्याला सांग की आमच्याकडे इंग्लिशमध्ये गीता आहे, आम्हाला ती छापायची.
आणि तो क्लार्क म्हणाला मला तर याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. पण नेमकं त्यावेळेस अजून एक व्यक्ती त्या ठिकाणी आला होता पत्र घेण्याकरता, आणि तो संपादकीय विभागाचा व्यक्ती होता. आणि तो लगेचच अट्रॅक्ट झाला की इंग्लिशमध्ये गीता उपलब्ध आहे. म्हणजे आमच्याकडे सगळे पुस्तक आहेत पण गीता नाही. आणि मग त्याने लगेचच त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही सर्व त्याचे जे हस्तलिखित आहेत ते घेऊन या. आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मानंद प्रभू गेले आणि मग मॅकमिलन कंपनीने प्रभुपादची जी गीता आहे सुरुवातीला तिला संक्षिप्त आवृत्ती म्हणून त्यांनी छापली. नंतर मग ती भगवद्गीता ऍज इट इज प्रसिद्ध झाली आणि त्याचे जगभरामध्ये कोटी जे आहेत ते प्रतिवितरित झाल्या. तर जेव्हा सुरुवात झाली तेव्हा असं वाटलं की अशक्य आहे, कारण जेव्हा एखादी दैवी शक्तीने कार्य होतं तर ते आपल्या कॅपॅसिटीच्या पलीकडे असतं. प्रभुपाद ती सुंदर कथा लिहितात. एकदा एक चिमणी होती आणि तिचे अंडे समुद्रामध्ये वाहून गेले. तर ती चिमणी त्या समुद्राला म्हणाली की तू मला माझे अंडे परत कर, नाहीतर मी तुला सुकून टाकेल. आणि समुद्र त्या चिमणीत थोडंच ऐकणार आहे. पण त्या चिमणीने काय केलं, एक एक थेंब उचलून समुद्राला रिकामा करण्याचा प्रयत्न केला. आणि काय आश्चर्य झालं बघा, तर तो जो समुद्र आहे त्याला चॅलेंज करण्याकरता गरुडजी आले. आणि गरुडजीकडे प्रचंड शक्ती आहे. आणि ते म्हणाले की तू हे हिचे अंडे परत कर, नाहीतर मग मी हे काम हातात घेईन तुला रिकामा करण्यात. आणि समुद्रदेव पण घाबरला आणि त्यांनी तिचे अंडे परत केले. बघू शकतो आपण, हेच पॉइंट महत्वाचा आहे की आपण करत नाहीये, भगवंत करणार आहे किंवा आध्यात्मिक गुरु करणार आहे. आपल्याला दृढतेने ते खात्री असलं पाहिजे. जेव्हा दरवेळेस डिसेंबर मॅरेथॉन येतं, आमचे जे व्यवस्थापक आहेत त्यांना नेहमी चिंता असते की एवढे पुस्तक मागवायचे, वितरण करायचे आणि त्याचं सर्व अकाउंट सबमिट करायचं, तर ते कठीण वाटतं. जेव्हा आपण श्रद्धा ठेवतो की नाही गुरु आणि कृष्ण, श्रद्धा ठेवून जेव्हा आपण कार्य सुरू करतो आपण बघतो की ते आपोआपच कार्य आपल्याकडून भगवंत करून टाकतात. आणि भगवंताची हीच इच्छा आहे की कार्य भगवंताचं व्हावं आणि त्याचं श्रेय आपल्याला मिळावं. निमित्त मात्र भव शब्देशाची, म्हणजे युद्धामध्ये अर्जुनाला पुढे करण्यामध्ये भगवंताची इच्छा हेच होतं की भगवंत म्हणाले मी सगळं भीष्म द्रोण कर्ण सगळ्यांना अगोदरच मारलेले आहे, पण अर्जुना तू बाण चालव आणि जगाला कळू दे की माझ्या भक्ताने विजय मिळवला. म्हणून प्रभुपादनी कृष्णाला प्रसन्न केलं, कृष्णाला जगभर प्रसिद्ध केलं आणि कृष्ण आता प्रभुपादला जगभर प्रसिद्ध करत आहे. तर आपला ड्युटी असं आहे की प्रभुपादच्या सेवेमध्ये वेगवेगळ्या सेवा आहेत. आपण हरिनाम संकीर्तन करून, पुस्तक वितरण करून फ्रंट सेवा करू शकतो, जी प्रचाराची सेवा आहे, इतरांना भक्त बनवणे, किंवा आपण मंदिरमध्ये श्री विग्रहांची पूजा करणे, ड्रेसिंग करणे, भगवंताला नैवेद्य अर्पण करणे, वेगवेगळ्या प्रकारची सेवा करू शकतो. किंवा आपण कॉंग्रिगेशन मेंबर आहेत, आपण शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, तर आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये निपुण व्यक्ती होऊन आपण लोकांना दाखवू शकतो की कसं कृष्ण भक्त हा आपल्या जीवनामध्ये भक्ती करत असतो. आणि चौथं जे आपल्याला क्षेत्र प्रभुपाद दिले ते म्हणजे कृषी गोरक्षा. आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करून जे ओरिजिनल धान्य आहे त्याचा वापर करून शुद्ध अन्न भगवंताकरता बनवून भगवंताला नैवेद्य अर्पण करून गोरक्षा करून गाईचं दूध, तूप, दही, लोणी हे भगवंताला अर्पण करून जगाला एक उदाहरण दाखवू शकतो. या रॅट रेस मध्ये भौतिकवादामध्ये धावण्याची गरज नाही, त्याला अल्टरनेटिव्ह आहे, तो म्हणजे नैसर्गिक जीवन पद्धती आणि कृष्ण भावना. आणि या सगळ्यांचा जे बेस आहे ते म्हणजे तृणादपी भाव. कारण आता व्हरायटी ऑफ सर्व्हिसेस आहेत, कोणी एका सेवामध्ये निपुण असेल तर कोणी दुसऱ्या सेवेमध्ये निपुण असेल. आणि भगवंताची इच्छा आहे सगळ्याच भक्तांचं गुणगान करावं. जेव्हा आपण भक्तांच्या संगतीमध्ये येतो तर आपल्याला इतर भक्तांना अप्रिशिएट आणि त्यांना एनकरेज करता आलं पाहिजे, कारण प्रत्येकाची सेवा वेगळी आहे. आणि अशा प्रकारे सगळे संघटित जेव्हा भक्त प्रयत्न करतील तेव्हा काही दिवसामध्ये आपण संपूर्ण जगामध्ये या कृष्ण भावनेचा प्रभाव करून लोकांची जी विकृती आहे की भगवंताची वस्तू स्वतःच्या भोगाकरता वापरायची, ती विकृती दूर करून प्रत्येकामध्ये जे ओरिजिनल मूळ कृष्ण भावना आहे ती जागृत करण्यामध्ये आपण प्रयत्न करू शकतो. आणि निमित्त शेवटी भगवंतच आहे. जसं आम्ही कॉलेजमध्ये होतो आणि इस्कॉन मध्ये भक्तिरस महाराज यायचे आणि आम्हाला शिकवायचे भगवद्गीता जप करणे वगैरे. आणि आता अनेक वर्षानंतर एकदा मी त्यांना फोनवरती म्हटलं की महाराज तुम्ही आलात आणि तुम्ही आम्हाला कृष्ण भावनेमध्ये धडे शिकवले, प्रवेश मिळवून दिला. तर ते म्हणले नाही नाही, मी फक्त निमित्त होतो, तुम्ही कृष्णाला शोधत होतात पण तुम्ही चुकीच्या दारी शोधत होते, मी तुम्हाला फक्त दिशा दिली. हा जो मूड आहे प्रचारकाचा की आपण एक निमित्त झालं पाहिजे. शेवटी भगवंताचं कार्य आहे आणि भगवंताच्या कृपेनेच ते पूर्ण होणार आहे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. थँक्यू.